पदकांची अपेक्षा आशिल्ल्या खेळगड्यांक आमी सुरवातीपासूनच प्रोत्साहन दितात. पदक जैतिवंत खेळगड्यांक सरकारी नोकरी मेळटली हाची तजवीजूय आमी करतात. ते भायर तांकां रोख रक्कम बक्षीस म्हणूनय दितात. ताकाच लागून आमचे खेळगडे राष्ट्रीय खेळा सर्तींत बरी कामगिरी करतात अशें महाराष्ट्राच्या ऑलिंपिक संघटनेचो मुखेली सांगता. राष्ट्रीय खेळा सर्तीच्या पदक वळेरेंत महाराष्ट्र पयले सुवातेर आसा. हे फाटभुंयेर महाराष्ट्र ऑलिंपिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिशद घेतली. महाराष्ट्रान राष्ट्रीय खेळा सर्तींत आतामेरेन 193 पदकां जिखल्यात. बेगीनूच आमी 200 पदकांचो आंकडो हुंपतले अशी आस्त संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दवरल्या. ते भायर राष्ट्रीय खेळा सर्तीच्या आयोजनाक लागून महाराष्ट्र ऑलिंपिक संघटनेन गोंय सरकाराची तोखणाय लेगीत केल्या. कमी वेळ आणि लहान राज्य असून लेगीत गोंयान हेर राज्यांपरस बरे आयोजन केला अशें तांचें म्हणणें. तसं बघितलं तर तुमच्या गावावर आम्ही प्रेम करणारे लोक आहोत. परंतु आम्ही आजपर्यंत जेवढ्या नॅशनल गेम बघितल्या थोड्या वेळात म्हणा किंवा छोटं राज्य असून सुद्धा 10,000 ॲथलेटची तुम्ही सोय केलेली आहे, उत्कृष्ट सोय केलेली आहे. चुका ह्या सगळ्या ते कोणाकडे थोड्याफार होऊ शकतात, त्याच्यात काय त्यांना नाकारता येत नाही. परंतु आमची कुठलीही तक्रार तुमच्या विरुद्ध नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीने मला सेवा दिलेली आहे, चांगल्या पद्धतीने ठेवलेलं आहे, फूड सुद्धा चांगलं दिलेलं आहे. सो मी आय एम व्हेरी थँकफुल अबाउट युअर ऑर्गनायझर आणि ऑर्गनायझेशन. दॅट्स ऑल. मी जर पॉलिसीज नीट ऐकल्या तर मला असं वाटतं शासनाच्या पॉलिसीज ह्या डीप रूटेड पॉलिसीज आमच्या. खेळाडूला आम्ही सुरुवातीपासूनच प्रोटेक्शन देतो. द डे ही प्लेड ही हॅज हिज जॉब ॲज सिक्युअर. But he has to be competitive and he has to be alert also. So he has to pass the examination. He has a reservation in the sports. Second important thing, those who get a medals, जिसको मेडल मिळतं आहे, ज्याला मेडल मिळतं त्याला माहिती आहे मला रिवॉर्ड मिळणार आहे. आता जसं त्यांनी सांगितले गोल्ड मेडलला 7 लाख रुपये, सिल्वरला 5 लाख रुपये, ब्रॉन्झला 3 लाख रुपये. मला सांगा खेळाडू कमीत कमी त्या आशेने त्या ठिकाणी दिवस रात्र मेहनत करतो. जी काही लागेल ती ऊर्जा, जी काही लागेल ती मेहनत तो स्वतः करतो. इट इज इन्व्हेस्टमेंट गेम. तो त्याचे पूर्ण लाईफचं बेस्ट एफर्ट इन्व्हेस्ट करतो. तेव्हा त्याला माहिती पार्टिसिपंटलाही आम्ही रिवॉर्ड देतो त्यांना. We have done our briefing. On the dais, I would like to welcome Mr. Ranjit Singh Dere, who is our Ran Singh Dere, who is our officer from Government of Maharashtra. We welcome you, sir. Thank you for your support. We have with us Mr. Navnath Fortare, is from Directorate Sport, Deputy Director of Sports, who is here. And this is our team. A team who is achieving a mission, and we would like to proceed further. Thank you very much, and we can start question and answer further. Then we can. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक TV.